हाय, शिल्पाच किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण वेज मराठा बनवणार आहोत, तर चला बनवायला सुरुवात करूयात। इथे मी एक बटाटा किसून घेतलेला आहे, त्यातच एक वाटी कोबी चॉपरने बारीक चिरून घेतलाय, तो पिळून मी यामध्ये टाकते। ज्या वाटीने कोबी घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी गाजर बारीक चिरून घेतले ते टाकले। त्यातच थोडी कोथिंबीर देखील टाकते। 1.5 हिरवी मिरची बारीक चिरून, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1/4 टीस्पून हिंग, 1/4 टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 चमचा तेल, 1/2 टीस्पून ओवा, 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे बेसन टाकून याला मिक्स करायचं। लागत असेल तर एखादा चमचा बेसन आपण अजून टाकू शकतो। आपण यामध्ये चिमूटभर खायचा सोडा देखील ॲड करू शकतो, पण आपण बेसन कमी वापरले त्यामुळे इथे आपले कोफ्ते हे सॉफ्टच होतील। तर आता या मिश्रणाचे आपण कोफ्ते बनवून घेऊयात। कोफ्ते आपल्याला ज्या शेपमध्ये बनवायचे त्या शेपमध्ये बनवू शकतो। इथे आपला एक कोफ्ता बनवून झालेला आहे। जास्त जाड आणि मोठे कोफ्ते बनवू नका, मीडियम साईजचेच बनवा। इथे मी बाकीच्या सर्व मिश्रणाचे कोफ्ते बनवून घेते। पहा, हे आपले सर्व कोफ्ते तळण्यासाठी तयार आहे। त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये मी तेल ओतलंय आणि त्या गरम तेलामध्ये हे कोफ्ते सोडायचे। तेल जास्त गरम करायचं नाही आणि स्लो गॅसवरच कोफ्ते तळून घ्यायचे, जेणेकरून कोफ्ते आपले आतमध्येही व्यवस्थित तळले जातील। सर्व कोफ्ते तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेत। कोफ्ते लालसर झाले की त्याला पलटायचे आणि मग पूर्णच लाल झाले, तळून झाले की मग ते एका प्लेटमध्ये काढायचे। आता इथे आपले हे कोफ्ते चांगले तळले ते मी एका प्लेटमध्ये काढते। तेलाच्या पॅनमधलं मी सर्व तेल काढलं आणि त्या पॅनमध्ये मी एक पळी तेल टाकले, गॅस चालू केलाय आणि तेल गरम करून त्यामध्ये मी पाव वाटी खोबरं टाकते। हे खोबरं आपल्याला लालसर असं भाजून घ्यायचंय। खोबरं लालसर झालं की एका ताटामध्ये काढून घेऊयात। खोबरं ताटामध्ये काढल्यावर त्याच पॅनमध्ये 1 हिरवी मिरची आणि 1 मोठा कांदा उभा पातळ कापलाय तो टाकलाय। या कांद्याला देखील लालसर असं परतून घ्यायचंय। कांदा लालसर झाला की त्यातच 1 टोमॅटो कापून घेतलाय तो देखील परतायचा। टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा। टोमॅटो नरम झालाय, आता आपण गॅस बंद करूयात आणि याला थंड करूयात। तर इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं टाकते आणि ते बारीक वाटून घेते। हे पहा, इथे आपलं खोबरं बारीक वाटलंय। आता हे थंड झालेलं कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण देखील त्यातच टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं। लागलं तर थोडंसं पाणी देखील टाकायचं। हे पहा, कांदा टोमॅटोचं वाटण आपलं एकदम बारीक असं
वाटून झालं. आता याला बाजूला ठेवूयात आणि इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे. त्या पॅनमध्ये 1 पळी तेल टाकलं आहे. पॅन मी तोच वापरला आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. तो लालसर परतून घ्यायचा. कांदा परततानाच त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची. अद्रक लसूण पेस्ट देखील कांद्याबरोबरच परतायची. कांदा लाल झाला. आता यामध्ये 1 बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात. टोमॅटोला देखील नरम होईपर्यंत परतायचे. तर टोमॅटो लवकर नरम व्हावा यासाठी मी मीठ आत्ताच टाकते. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. टोमॅटो आपला नरम झाला आहे. त्यामध्ये आपण वाटलेलं जे वाटण आहे ते ओतायचं आणि त्याला देखील तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. इथे आपलं वाटण चांगलं परतलंय. तुम्ही बघू शकता वाटणाला तेल सुटलंय. आता त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर 1 टीस्पून धनेपूड आणि 1 टीस्पून जिरेपूड टाकले. लाल मिरचीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करायचं. आपण किती तिखट खातो त्यावर डिपेंड आहे. आणि मसाले जळू नये म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परतते. यातच 1 टीस्पून गरम मसाला पावडर टाकले. आता हे आपलं वाटण चांगलं परतलंय. त्यामध्ये आता आपण पाणी टाकूयात. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलंय. आपल्याला ग्रेव्ही किती पातळ किंवा घट्ट हवे ते आपल्यावर डिपेंड आहे. यातच मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आपल्या या ग्रेव्हीला चांगली उकळी आली. आता यामध्ये आपण जे कोफ्ते तळून घेतले ते एक एक सोडूयात. सर्व कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये सोडलेत. आपल्याला हवंय तर आपण हे कोफ्ते असे देखील खाऊ शकतो. थोडी थोडी ग्रेव्ही कोफ्त्यांवर सोडायची. 1 चमचा कसुरी मेथी घेतली. ती तव्यावर थोडीशी भाजली आणि आता त्याला चुरून मी यामध्ये टाकते. आपली ही व्हेज मराठाची ग्रेव्ही तयार आहे. तुम्हाला ही व्हेज मराठाची भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.